बुवा 1:05 आणि खूप प्रयत्नांनी यशला कावेरी बिल्डिंगमध्ये 3ऱ्या माळ्यावर रूम मिळाला. मुंबईत इतक्या स्वस्तात आणि कायदेशीर जागा कशी मिळाली याचं आश्चर्य त्याला वाटत होतं. जाऊ दे, नशीब आपले असं समजून तो खूप खुश होता. तो एका खाजगी कंपनीमध्ये कामाला होता. नवीन घरी येताच साफसफाईचे काम सुरू केले. 1 वाजून गेले होते. 4-5 तास कामच सुरू होते तेव्हा यशला बॉसचा फोन आला. यश, सुट्टीवर आहेस ठीक आहे, पण 5 वाजले तरी तू रिपोर्ट नाही पाठवलास. हे ऐकून यश थक्कच झाला. त्याने भिंतीवरील घड्याळ पाहिलं. घड्याळ 1:05 ही वेळ दाखवत होतं. मोबाईलही 1:05 हीच वेळ दाखवत होतं. त्याला आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी दुपारी 12:30ला यशने घड्याळाचे नवीन सेल आणले. त्याला वाटले घड्याळात काही बिघाड आहे का. त्याने शिफ्टिंगच्या कामासाठी सुट्टी घेतली होती. घरी येताच थोडंसं खाऊन घेतलं आणि यशला डुलकी लागली. कसल्या तरी आवाजाने यशला जाग आली. तेव्हा त्याची नजर भिंतीवरील घड्याळाकडे गेली आणि त्याला भीतीयुक्त नवल वाटलं की पुन्हा घड्याळ 1:05 ही वेळ दाखवत होतं. मोबाईल रिस्टार्ट होऊन पुन्हा 1:05 हीच वेळ दाखवायला लागला. ऑफिसमध्ये अनिकेत नावाचा यशचा एक खास मित्र होता. यशने त्याला थोडंसं घाबरतच हे सर्व सांगितलं. अनिकेतने त्याला उडवून लावले आणि म्हणाला, अरे यश, एकतर तुझा मोबाईल खराब असेल नाहीतर घड्याळ तरी. एक काम कर, आज मंथ एंड आहे, उशीर होईल कामात. आज रात्री तुझ्या घरी जाऊ. मलाही पाहायचं आहे हे काय घडतंय ते. यशला थोडा धीर आला. ऑफिसमध्ये कामात बिझी असताना दुपारी यशला मेसेज आला. तो मेसेज कंपनीचा होता. सॅलरी क्रेडिटेड असा. यश तसाच धावत अनिकेतच्या डेस्कवर गेला. एरवी सॅलरी संध्याकाळशिवाय येत नसायची. अचानक दुपारी सॅलरी आली हे त्याला आश्चर्य वाटलं. अनिकेतला तो ओरडूनच बोलला, भावा टाईम चेक कर. अनिकेतने पाहिले. तोही हैराण झाला. बरोबर 1:05ला मेसेज आला होता. तुझी आली का सॅलरी? यश अनिकेतला म्हणाला. नाही रे. अनिकेतने थोडं अचंबित होऊन उत्तर दिलं. यश म्हणाला, मी म्हणालो होतो ना, हे काहीतरी आहे. ही वेळ सतत मला काहीतरी खुणावते. अनिकेत म्हणाला, आता हा विषय नको. रात्री तुझ्या घरी जाऊन पाहू. संध्याकाळी नेहमीप्रमाणे सर्वांना सॅलरी क्रेडिटेड असा मेसेज आला. अनिकेतला उत्सुकता लागली की नक्की काय चालू आहे. रात्री 10ला ऑफिसमधून सुटल्यावर यश आणि अनिकेतने 4 बिअर्स आणि खायला पार्सल घेतलं आणि यशच्या घरी दोघेही आले. यशने अनिकेतला सांगितलं, आता फक्त घड्याळ बघ. दोघांनी दरवाजा उघडला. अनिकेतने भिंतीवरचं घड्याळ पाहिलं तर चकित होऊन पाहतच राहिला. घड्याळात नेमके 1:05 झाली होती. तेवढ्यात यशचा मोबाईल रिस्टार्ट झाला आणि टाइम अपडेट झाला 1:05. ते पाहून अनिकेतला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तो घाबरत म्हणाला, यश, हे काय चालू आहे? मला माहीत असतं तर तुला बोलावलं असतं का? यश म्हणाला. तितक्यात अनिकेतने सावध होऊन स्वतःचा मोबाईल पाहिला. त्याच्या मोबाईलवर बरोबर रात्रीचे 11 वाजले होते. अनिकेतने बिअर फोडत यशला गंभीरपणे विचारलं, यश, इथे आल्यापासून तुला कधी कसला भास, आवाज असं काही जाणवलंय का? यशने बिअर पीत नकारार्थी मान डोलावली. अनिकेतने विचारलं, तुला याआधी गावी असताना कधी असे भास किंवा निगेटिव्ह एनर्जी वगैरे जाणवली का? यश म्हणाला, हो, गावी असताना किंवा काही एकांत ठिकाणी जाणवते असे, पण मी भास समजून इग्नोर करतो. पण मला कळालं नाही हा आकडा मलाच का दिसतो, तुला का नाही? अनिकेतने उत्तर दिलं, कदाचित तुझा मनुष्यगण असावा. हे आकडे काहीतरी तुला सुचवतायत. यशने पुन्हा मोबाईल पाहिला. वेळ तीच होती, 1:05. वारंवार रिस्टार्ट होऊन तीच वेळ मोबाईलवर येत होती. दोघेही बिअर संपवून जेवायला लागले. अनिकेतच्या डोक्यात काही चालू होते. यशने विचारले, काय झाले? अनिकेत म्हणाला, यश, एक काम करू. रात्री बरोबर 1:05 आपण प्रयत्न करू. जाणून घ्यायचा की काही होतंय का ते. यश म्हणाला, ठीक आहे. अनिकेतने आपल्या मोबाईलला अलार्म लावला. रात्री 1 वाजायचा.
दोघांनाही झोप लागली. बरोबर 1 वाजता अनिकेतचा अलार्म वाजला. अनिकेतने यशला जागं केलं. बोलला, यश, मी शांत बसतो. तू फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न कर की काही तुला जाणवतंय का, कारण मला मनुष्यगण नसल्यामुळे ते मला जाणवणार नाही. यश तयार झाला. त्याने घरी बाथरूमपासून बाल्कनी सगळीकडे पाहिलं, पण काही जाणवलं नाही. 1 तास यश प्रयत्न करत राहिला, पण तसे काहीच झाले नाही. शेवटी दोघेही झोपी गेले. काही दिवस यश ऑफिसला असताना दररोज 1 वाजून 5 मिनिटाला काही होतंय का हे निरीक्षण करत होता, पण त्याला खास असे काहीच जाणवत नव्हते. काही दिवसांनी यशला वाटले, घरी न्यूजपेपर चालू करूया, तितकाच विरंगुळा होईल. कारण सारखा मोबाईल आणि ते घड्याळ पाहून तो कंटाळला होता. त्याने वॉचमनकडून पेपरवाल्या मुलाचा नंबर घेऊन घरी वृत्तपत्र चालू केलं. दिवस असे जात होते. घरी सतत ते 1 वाजून 5 मिनिटांनी मोबाईल रिस्टार्ट होऊन तो टाइम दाखवणे चालू होते. यशही आता कंटाळून गेला होता, पण कशाचा थांग पत्ता लागत नव्हता. महिन्याभरानंतर पेपरवाला आपले बिल घ्यायला जेव्हा आला, यशने त्याला अतिरिक्त काही पैसे टिप म्हणून दिले. तेव्हा पेपरवाला मुलगा म्हणाला, धन्यवाद साहेब, याला म्हणतात माणुसकी. नाहीतर काही काही जण बिल पण वेळेवर देत नाहीत. यशने विचारले, म्हणजे अजून कोण इथे पेपर घेतं? बिल्डिंगमध्ये मीच पहिला राहायला आलोय. बाकी बुकिंग चालू आहे ना? पेपरवाला शांतपणे म्हणाला, साहेब, कुणाला सांगू नका, पण पहिल्या माळ्यावर 5व्या रूममध्ये एक मॅडम राहायच्या. आपल्या बिल्डर साहेबांच्या खास होत्या. बिल देताना कायम लेट करायच्या. तसं यशच्या डोक्यात प्रकाश पडला. 1 वाजून 5 म्हणजे पहिल्या माळ्यावरचा 5वा फ्लॅट. तसं त्याने उत्सुकतेने विचारलं, कुठे गेल्या त्या मॅडम? पेपरवाला म्हणाला, माहीत नाही, कारण फ्लॅटला टाळे असते हल्ली. दुसऱ्या दिवशी यशने सर्व प्रकार अनिकेतला सांगितला. अनिकेत म्हणाला, काहीही करून 105 रूममध्ये गेले पाहिजे. तिथेच आपल्याला सर्व कळेल. आणि लॉक कसे खोलणार? यश म्हणाला. त्यावर अनिकेत बोलला, ते माझ्यावर सोड. आज रात्रीच आपण जाऊया. मी तुझ्याकडे राहायला येतो आज. यशने होकारार्थी मान डोलावली. संध्याकाळी अनिकेतने हार्डवेअरच्या दुकानातून काही टूल्स खरेदी केले. रात्री अनिकेत आणि यश ठरल्याप्रमाणे 105 रूमकडे निघाले. अनिकेतने काही साधनांच्या मदतीने लॉक फोडले. आतमध्ये जाताच लाईट्स ऑन करताना यशला हलक्या विजेचा धक्का लागला. लाईट तर चालू झाली नाही. यश म्हणाला, असं वाटतं काहीतरी लाईटचा प्रॉब्लेम आहे. मोबाईल टॉर्चच्या मदतीने दोघेजण शोधाशोध करत होते. बऱ्याच वेळाने यशला सोफ्याखाली कोपऱ्यात एक कागदाचा गोळा सापडला. यशने तो उघडला आणि तो मजकूर वाचू लागला. मी पैशाच्या लोभापायी घरदार सोडून मोठी चूक केली आहे. माझे असे कोणीच नाही. ज्या व्यक्तीवर प्रेम केले ते श्री अनिल सदावर्ते हे धोकेबाज निघाले. लग्नाचे आमिष देऊन त्यांनी माझी फसवणूक केली. मला हा फ्लॅट देऊन आता सांगतायत तू निघून जा म्हणून. मी घरी गेली तर गावी मला कोण स्वीकारणार नाही. माझ्यामुळे कुटुंबाची बदनामी तर झालीच आहे. माझा जगून आता काहीच उपयोग नाही. मी आत्महत्या करत आहे. ज्याला कारणीभूत फक्त सदावर्ते असतील. अनिकेत आणि यश एकमेकांकडे पाहू लागले आणि अचानक वरून अश्रूंचे थेंब त्या कागदावर पडू लागले. यश आणि अनिकेतने वर पाहिलं आणि दोघांची वाचाच बंद झाली. 28-30 वयाची एक तरुणी त्यांच्याकडे पाहत रडत होती. अनिकेत आणि यश हिम्मत करून तिथून पळाले. जाताना दरवाजा बंद करायलाही ते विसरले. दोघे 3ऱ्या माळ्यावर आपल्या घरी आले. धाप टाकत अनिकेत म्हणाला, यश, निघूया इथून लगेच, नाहीतर ती आपल्याला मारून टाकेल. यश म्हणाला, नाही, काळजी नको करूस. मला सर्व कळलंय आता. मारायचे असते तर कधीच मारले असते. मी इतके दिवस इथे एकटा राहतोय. कधी त्रास नाही झाला. तिला तो सदावर्ते हवाय. अनिकेत म्हणाला, कोण सदावर्ते? त्यात लिहिलेलं जे नाव होतं ना, तेच अनिल सदावर्ते. तेच या बिल्डिंगचे बिल्डर आहेत. अनिकेतचा थोडा जीवात जीव आला. आता आपण काय करायचं यश? अनिकेत म्हणाला. उद्या पाहू, यशने गंभीरपणे उत्तर दिलं.
दुसऱ्या दिवशी यशवर संशय घेत वॉचमन म्हणाला, काल तुम्ही 105 रूममध्ये गेलेलात, लॉक तुम्ही तोडलं? यश गंभीरपणे म्हणाला, तुला 105चं सत्य माहीत असून तू शांत राहिलास, पोलिसांना काय ते उत्तर दे. वॉचमन हात जोडत म्हणाला, साहेब, गरिबावर दया करा. मुलांची शाळा, घर सर्व करण्यात पैसे जातात, त्यामुळे मी शांत बसलो. सदावर्ते साहेबांनी मला थोडे पैसे दिले गप्प बसायचे. पण तुम्हाला कसे कळले की हे मला माहीत असणार? साहजिक आहे, यश म्हणाला. ही नवीन इमारत आहे, त्यात मी सोडून अजून कोण इथे राहायला नाही आलंय. आणि तू इथे आधीपासून नोकरीला आहेस म्हटल्यावर तुला माहिती नाही असं होणारच नाही. वॉचमन हात जोडून म्हणाला, साहेब, काहीही करा, मला ह्यात ओढू नका. दिलासा देत यश म्हणाला, मग एक काम करावे लागेल. सदावर्तींना सांग, 105 रूमसाठी एक मोठी पार्टी आली आहे, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे असं सांगून उद्या बोलावून घ्या. ठीक आहे, वॉचमन म्हणाला. दुसऱ्या दिवशी सदावर्ते कावेरी बिल्डिंगमध्ये आले. नवीन पार्टी येते असं वॉचमन म्हणाला आणि सदावर्तेंना 105 रूममध्ये घेऊन गेला. लाईट लावायला म्हणून सदावर्तेने स्विचला हात घातला तसा विजेचा एक तीव्र झटका त्यांना लागला. त्या क्षणी ते खाली कोसळून मृत्यू पावले आणि मोठ्याने हसण्याचा एक आवाज कावेरी बिल्डिंगमध्ये दुमदुमला गेला. हे डोळ्यांसमोर पाहताच वॉचमनने तिथून काढता पाय घेतला. पोलीस तपासात विजेचा धक्का लागून मृत्यू म्हणून सदावर्तेंची नोंद झाली. यश जसा आपल्या घरी आला, बरोबर घड्याळात रात्रीचे 8 वाजलेले दाखवत होते आणि मोबाईलही रिस्टार्ट झाला नाही. यशने मोबाईलकडे पाहून फक्त स्मितहास्य केले आणि सोफ्यावर बॅग ठेवून शांत बसला. 1:05 पागल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.